कशाबद्दल होता, तर तो बेरोजगारीबद्दल होता. 2014ला इलेक्शन झालं तेव्हा सांगण्यात आलं होतं की प्रत्येक वर्षी 2 करोड युवकांना रोजगार देणार. पण आज देशाची परिस्थिती काय तुम्ही आम्ही चांगल्या तऱ्हेने जाणतो. आज महागाईची परिस्थिती काय तुम्ही आम्ही चांगल्या तऱ्हेने जाणतो. डिझेलचे भाव वाढले, पेट्रोलचे भाव वाढले, गॅसच्या किमतीचे भाव वाढले, आता तर जीएसटी लागले. म्हणजे धान्यावरती जीएसटी, गुळावरती जीएसटी, लहान मुलाच्या पिणाऱ्या दुधावर पण जीएसटी. मला एक गोष्ट सांगा, विरोधी पक्षांनी त्या देशाच्या संविधानाच्या माध्यमातून अधिकाराचा वापर करायचा की नाही करायचा? जर विरोधी पक्षाने आवाज केला, विरोधी पक्षाने संसदमध्ये बोललं की बाबा आम्हाला महागाईवर चर्चा करायची, आम्हाला जीएसटीवर चर्चा करायची, आम्हाला विविध गोष्टीवर चर्चा करायची, की लगेच आपण बघतो केंद्रीय यंत्रणांचा वापर केला जातो, तपास यंत्रणांचा वापर केला जातो. ते पण नाही झालं तर लगेच पोलीस यंत्रणांचा वापर केला जातो, ज्याचा आपण उल्लेख केला. काल आम्ही सुद्धा विधिमंडळात होतो. विधिमंडळामध्ये असताना मी ज्या तऱ्हेने बघितलं की ज्याचा उल्लेख आपण केला की गांधी परिवाराच्या माध्यमातून सातत्याने देशाच्या हिताच्या संदर्भामध्ये असेल किंवा लोकांचे प्रश्न उचलण्याचा आवाज काढण्याचा प्रयत्न गांधी परिवाराच्या माध्यमातून सातत्याने होत आहे. कोविडच्या काळामध्ये वॅक्सिन आपल्याला पाहिजे, पण आपल्या वॅक्सिन बाहेर दिल्या जातात. हे राहुलजींनी सांगितलं. कोविडच्या काळामध्ये आपल्याला भविष्यामध्ये आर्थिक परिस्थितीला कशा तऱ्हेने तोंड द्यावं लागेल ह्याची माहिती त्यांनी सुरुवातीच्या काळातच सांगितली. आपल्याला मी एक गोष्ट सांगू इच्छिते की आज सातत्याने जर कोणी जीएसटीच्या बाबतीमध्ये, महागाईच्या बाबतीमध्ये आणि बेरोजगारच्या बाबतीमध्ये बोलत असेल तर गांधी परिवाराच्या माध्यमातून सातत्याने ते काम चालू आहे. आमचे नेते राहुल गांधी असतील किंवा सोनिया गांधी असतील, हे सातत्याने लोकांचे प्रश्न विचारण्याचं काम करतात. कारण हा देशाच्या संविधानाने दिलेला अधिकार आहे. आणि म्हणूनच मी म्हटलं की देशाचं संविधान मानतात का, या देशामध्ये लोकशाही असल्याचं मानतात का? पोलीस यंत्रणांचा वापर करणं किंवा केंद्रीय यंत्रणांचा वापर हा विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी करणं ही आता भविष्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही सुद्धा विचार करण्याची पत्रकार मंडळी सुद्धा आवश्यकता आहे. कारण तुम्ही पण चौथे स्तंभ आहात आणि चौथ्या स्तंभाने सुद्धा पारदर्शकची भूमिका मांडली पाहिजे. आज जनतेचे प्रश्न, आज जनतेचा आवाज म्हणून आम्ही बोलण्याचं त्या ठिकाणी काम करत आहोत. आणि जर कोणी तो आवाज बंद करण्याचं काम करत असेल तर ते बिलकुल खपरदार जाणार नाही. इंग्रजांच्या विरुद्ध लढण्याचं काम काँग्रेसने केलं. असं वाटत होतं पुष्कळ लोकांना की सूर्य कधी त्यांचा खाली येणार नाही, पण आपण सगळेजण जाणता की इंग्रजांचं राज्य गेलं आणि भारत स्वतंत्र झाला. 75 वर्ष आपण स्वातंत्र्याची साजरी करत आहोत. मला सांगायला पाहिजे की काँग्रेसने त्यावेळी घाबरलेले नाही आणि काँग्रेस यावेळी सुद्धा घाबरले. लोकांची लढाई आहे, ती लढण्याचं काम आम्ही करत आहोत. लोकांचा आवाज बनण्याचं काम आम्ही करत आहोत. मला माहिती आहे प्रत्येकाच्या घरामध्ये जेव्हा दुधाच्या पैशासाठी जीएसटी द्यावा लागतो, जेव्हा प्रत्येकाला गॅससाठी पैसे द्यावे लागतात, आज बेरोजगारी जेव्हा सामोरं जावं लागतं, तेव्हा हा एक महत्त्वपूर्ण लोकांच्याशी निगडीत असलेला प्रश्न आहे. लोकांच्या प्रश्नावर आवाज करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही करत राहणार.